श्रीगणपतिस्तोत्र नमन हे माजे गौरीपुत्रा विनायका भक्तिने स्मरतो नित्य आयुष्कामार्थसाधति प्रथमनाववक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते नववे श्रीभालचन्द्र दहावे श्रीविनायक अकरावे गणपति बारावे श्रीगजानन गजानन देवनावे अशी बारा तीन बारा तीनसंध्यामणे नर विघ्नभिति न सेत्याला प्रभो तु सर्वसिद्धिदे विद्यार्थ्याला मेळे विद्या धनार्थाला धन पुत्रार्थ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गति जपता स्तोत्र सहा मासात हे पळ पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने श्री गणपती स्तोत्र संपूर्ण